अमेरिकन काउंसिल अक्रेडिटेड पोस्ट ग्रेजुएट सर्टिफिकेशन प्रोग्राम इन मार्केटिंग एनालिटिक्स। जी हाँ दोस्तों, अभी हम ये प्रोग्राम मराठी में लेके आ रहे हैं मार्केटिंग एनालिटिक्स का। इसके पहले हमने वो अंग्रेजी में भी स्टार्ट किया है और अगले कुछ हफ्तों में हम हिंदी और अन्य भारतीय भाषाओं में भी हम ये प्रोग्राम लेके आ रहे हैं। तो मित्रांनो, हा प्रोग्राम आपला मार्केटिंग अनालिटिक्स तो कोणा करता आहे, तर ज्यांना सेल्स अँड मार्केटिंग मध्ये एक छानसे करिअर करायचं आहे पण अनफॉर्च्युनेटली पैशांअभावी ज्यांना एमबीए किंवा बीबीए करता येत नाहीये, हा प्रोग्राम त्या मुला मुलींकरता आहे। शिवाय हा प्रोग्राम त्याही मुला मुलींकरता आहे, त्याही ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट आणि वर्किंग प्रोफेशनल करता आहे की ज्यांना सीए प्रिपेअर करायचं आहे, ज्यांना यूपीएससी एमपीएससी द्यायची आहे। आणि असं वाटतंय की सेफर साईड एक स्ट्रॉंग प्लॅन बी त्यांच्याकडे असावा। असं म्हणतात ना की एक स्ट्रॉंग प्लॅन बी जवळ असेल तर तुमचा जो प्लॅन ए आहे तो जास्त एफिशियंटली तुम्ही त्याकरता प्रयत्न करू शकता आणि ते सक्सेस करू शकता। सो हा आपला प्रोग्राम त्यांच्याकरता सुद्धा आहे ज्यांना एक स्ट्रॉंग बॅकअप प्लॅन बी हवाय करिअरचा। तिसरं, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर अनफॉर्च्युनेटली ज्यांच्याकडे प्रॉपर जॉब नाही आहेत, हा प्रोग्राम त्याही मुला मुलींकरता आहे। चौथं, अनफॉर्च्युनेटली कोरोना काळात बऱ्याच जणांचे जॉब्स गेलेत, युवा युवतींचे जॉब गेलेत, हा प्रोग्राम त्या युवा युवतींकरता सुद्धा आहे की ह्या मार्केटिंग अनालिटिक्सच्या प्रोग्रामच्या माध्यमातून ते त्यांचं नवीन आयुष्य नक्की सुरू करू शकतात। आणि हा प्रोग्राम एमबीए आणि बीबीए करत असलेल्या विद्यार्थ्यांकरता सुद्धा आहे की ज्यांच्या कॉलेजमध्ये मार्केटिंग अनालिटिक्स इन डेप्थ शिकवलं जात नाही। तर मित्रांनो, आपलं जे आजचं सेशन आहे युट्यूबवरचं ते सुरू करायच्या आधी थोडंसं आपण आपल्या इंट्रोडक्शन आपल्या प्रोग्रामच्या इंट्रोडक्शन बद्दल बोलूयात, भाष्य करूयात। हे माझं प्रोफाईल आहे मित्रांनो, ते तुम्ही लिंक्डइनवर जाऊन सुद्धा पाहू शकता किंवा इथे पॉज घेऊन सुद्धा पाहू शकता, त्यामुळे आपण यावर जास्त वेळ नाही घालवणार आहोत। वेल, यूट्यूब आणि फेसबुकवर आपले रोजचे लाईव्ह सेशन्स असतात आपल्या प्रोग्रामच्या इंट्रोडक्शन संदर्भातले, की ज्याच्या अनुषंगानं आपला प्रोग्राम काय आहे, का करायचा आहे, त्याचं सिलॅबस, शेड्यूल आणि बेनिफिट्स या सगळ्या गोष्टी इन डिटेल 20 ते 25 मिनिटात आपण कव्हर करतो। पण आत्ता आपल्या ह्या सेशनला सुरू करायच्या आधी जस्ट आपण इंट्रोडक्टरी थोडंसं किंवा आपण ज्याला हायलाईट म्हणूयात, रेफरन्स घेण्याकरता आपण थोडंसं हायलाईट त्या इंट्रोडक्शनचा घेऊ आणि मग आपण आपल्या सेशनकडे वळूयात, ठीक आहे? सो आपल्या त्या इंट्रोडक्टरी सेशन्स मध्ये आपण हे कन्वे करतो की एमबीए मार्केटिंग मध्ये 6 ते 7 लाख रुपये खर्च न करता सुद्धा सेल्स अँड मार्केटिंगच्या विविध डोमेन्स मध्ये एक छानसं करिअर तुम्ही कसं करू शकता। सेकंडली, ज्यांना एक स्ट्रॉंग प्लॅन बी हवाय, आपला हा प्रोग्राम त्यांच्याकरता कसा आहे हेही आपण एक्सप्लेन करतो। सद्यस्थिती काय आहे तीही आपण पाहतो। त्याच्यानंतर आपला प्रोग्राम मराठीमध्ये आपण का घेतोय ह्याच्या संदर्भात पण आपण भाष्य करतो। शिवाय आपला प्रोग्राम अमेरिकन ऍक्रेडिटेड असल्यामुळे आपण तो ग्लोबली घेतो। भारतामध्ये त्या आय मीन बाहेर त्या प्रोग्रामची फी 1 ते 1.5 लाखाच्या घरात राहते, भारतामध्ये जवळपास 33,000च्या आसपास आपण चार्ज करतो। ही फी सुद्धा जास्त आहे मला माहिती आहे, म्हणून पहिल्या 250 पार्टिसिपेंट्सना आपण फक्त 5,000 रुपयांमध्ये हा पूर्ण प्रोग्राम देतो। सो हे झालं आपल्या प्रोग्रामच्या इंट्रोडक्शन संदर्भातलं। त्याच्यानंतर आपल्या प्रोग्रामचा स्केड्यूल सुद्धा आपण ब्रीफ करतो, तुम्ही इथे पॉज घेऊन पाहू शकता। आपला प्रोग्राम 2 भागांमध्ये डिवाइडेड आहे, फेज 1 जे आत्ता चालू आहे आणि फेज 2 म्हणजे आपला मेन प्रोग्राम। सो फेज 1 मध्ये मल्टिपल सेशन्स आपण युट्यूब लाईव्ह वर किंवा युट्यूब वर देतो आणि ते फ्री ऑफ कॉस्ट असतात, ऑफकोर्स 40 ते 50 मिनिटांचे असतात। आणि त्याचा उद्देश हा असतो की ते सेशन केल्यानंतर तुम्हाला वाटलं अरे हा प्रोग्राम माझ्याकरता आहे आणि मी ह्याला ह्या गोष्टी शिकल्या पाहिजे, तर तुम्ही लगेच घेऊन एनरोल करा आपल्या मेन प्रोग्राम करता। सो हे डिटेलिंग आहे, तुम्ही ते वाचू शकता। त्यानंतर सिलॅबस मध्ये आपला प्रोग्राम फेज 1 मध्ये तुम्ही पॉज घेऊनही वाचू शकता। त्याच्यामध्ये आपण एक्सपेरिमेंटल अनालिटिक्सचं इम्पॉर्टन्स, ते काय आहे, कशा प्रकारे महत्वाचं आहे, मल्टीव्हेरिएट टेस्टिंग असेल या बाकीच्या गोष्टी तुम्ही ते वाचू शकता। हे आपलं फेज 1 मध्ये आपण कव्हर करतो आणि आपल्या इंट्रोडक्शनच्या सेशन मध्ये इन डिटेल आपण त्यावर भाष्य करतो। फेज 2 मध्ये जो आपला मेन प्रोग्राम आहे तिथे आपण मार्केटिंग अनालिटिक्स चे डिस्क्रिप्टिव्ह अनालिटिक्स असेल, डायग्नॉस्टिक असेल, प्रेडिक्टिव्ह मार्केटिंग अनालिटिक्स असेल, त्याचे व्हेरियस टूल्स आपण कव्हर करतो, इन डेप्थ आपण त्याचं एक्सप्लेनेशन करतो आणि हे सगळं आपण केस स्टडी आणि एक्झाम्पलच्या माध्यमातून करतो। सो आपली शिकवण्याची मेथोडॉलॉजी केस स्टडी आणि एक्झाम्पल बेस्ड असते, थेरॉटिकल जास्त नाहीये। हा एक भाग झाला। दुसरा भाग म्हणजे बरेच जण म्हणतात मग आम्हाला कोडिंग करावं लागेल का, तर हा कोडर्स करता प्रोग्राम नाहीये।
हा मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या सेल्स अँड मार्केटिंग डिपार्टमेंटमध्ये कोडर नसतात, तिथे सेल्स अँड मार्केटर असतात. आपला हा प्रोग्राम सेल्स अँड मार्केटरचे प्रोफेशनल्स डेव्हलप करण्याचा आहे. त्यामुळे ज्या मोठ्या कंपन्यांमध्ये सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, अनालिटिक्स सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ह्या गोष्टी केल्या जातात, तेच सॉफ्टवेअर कशा प्रकारे वापरायचं ह्याचं प्रॉपर ट्रेनिंग तुम्हाला ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून दिलं जातं. सो मार्केटिंग एक्सपेरिमेंट हा आपला दुसरा भाग आहे मेन प्रोग्रामचा. तिथे सुद्धा आपण 1 नाही 2 नाही ते 8 ते 10 केसेसच्या माध्यमातून मार्केटिंग एक्सपेरिमेंट, एबी टेस्टिंग असेल, एमव्हीटी असेल, पीएमयू ऑप्टिमायझेशन असेल, ह्या गोष्टी कव्हर करतो. आणि सॉफ्टवेअरच्याच माध्यमातून आमच्या ज्या काही क्लायंट सोबत आम्ही काम करतो त्याच्याही केसेस आपण ह्यात घेतो. शिवाय कन्वर्सेशन स्किल्स जे आहेत, हिप्नॉटिक सेलिंग टॅक्टिक्स जवळपास 30 ते 40 आहेत. त्यातल्या काही आपण फेज 1 मध्ये, 7 आपण फेज 1 मध्ये कव्हर करतो. फेज 2 मध्ये आपण 30 ते 40 टॅक्टिक्स कव्हर करतो. कस्टमर एक्सपिरियन्स अनालिटिक्स हे सिक्स सिग्मा फॉर मार्केटरच्या माध्यमातून कस्टमर सॅटिस्फॅक्शन कसं वाढवायचं ह्याच्यावर पण आपण प्रॉपर ट्रेनिंग देतो. शिवाय सेल्स अँड मार्केटिंगचे विविध टूल्स इथे तुम्ही पॉज घेऊन प्लीज बघू शकता, ते सुद्धा आपण कव्हर करतो. एमएस एक्सेल फॉर मार्केटर्स आपण कव्हर करतो. शिवाय आपण एक 5 प्रोजेक्ट्स तुम्हाला देतो की ज्याच्या अनुषंगाने तुम्हाला एक हँड्स ऑन एक्सपोजर येईल आपल्या ह्या एक्सपर्टीजचा. आणि मग सरते शेवटी ह्या सगळ्या गोष्टी रेझ्युम मध्ये कशा मांडायच्या ह्याचं एक रेझ्युमचं मॉडेल सुद्धा आपण तुम्हाला देतो. याच्या व्यतिरिक्त आपल्या प्रोग्रामचा बेनिफिट काय आहे ह्याच्यावर पण आपण भाष्य करतो. एक्सपेरिमेंटल डिझायनिंग आणि एमव्हीटीच्या माध्यमातून तुम्ही मार्केटिंग मिक्स कसं बिल्ड करू शकाल, ते कसं ऑप्टिमाइज करू शकाल, वाढवू शकाल ह्याचं नॉलेज तुम्ही घेणार आहात. शिवाय हिडन कस्टमर ग्रुप्स कसे फाइंड आउट करायचे हे तुम्ही शिकणार आहात. आपलं प्रॉडक्ट कॉम्पिटिटरच्या प्रॉडक्टपेक्षा जास्त एफिशियंट इफेक्टिव्ह करण्याकरता परसेप्शन मॅपिंग कसं टाकायचं हेही तुम्ही शिकणार आहात. मार्केट रिस्पॉन्स मॉडेलच्या माध्यमातून तुम्ही डेटाचं अनालिसिस आणि स्ट्रॅटेजी डेव्हलपमेंट ह्या गोष्टी शिकणार आहात. शिवाय ऍडव्हर्टायझिंग इफेक्टिव्हनेस कशी डेव्हलप करायची, कशी मेजर करायची हे तुम्ही शिकणार आहात. डिजिटल कॅम्पेनिंग करता तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडिया फर्म्समध्ये काम कराल तिथे डिजिटल कॅम्पेनिंग करता कॅम्पेनिंगच्या माध्यमातून बराचसा डेटा जनरेट होतो. त्या डेटाचं अनालिसिस करणं असेल किंवा कस्टमर प्रेफरन्स मेजर करणं असेल किंवा पीएमएफ ऑप्टिमायझेशन असेल किंवा रिटेल, ई कॉमर्स, टेलिकॉम, बँकिंग, सर्व्हिस सेक्टरमध्ये महत्वाचं मानलं जाणारं, इनफॅक्ट स्टार्टअप्समध्ये सुद्धा महत्वाचं मानलं जाणारं कस्टमर लाईफ टाईम व्हॅल्यू, सीएलव्ही कसं मेजर करायचं, कसं कॅल्क्युलेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी शिकून तुम्ही त्यातले एक्सपर्ट आपल्या प्रोग्रामच्या माध्यमातून होणार आहात. सर ते शेवटी आपल्या प्रोग्रामचा हा हे सर्टिफिकेट आहे. सो ज्यांना इन डिटेल आपला इंट्रोडक्शनची माहिती घ्यायची असेल त्यांनी प्लीज आपला युट्यूब लाईव्ह आणि फेसबुक लाईव्ह पहावा. आता आपण आपल्या मेन युट्यूबवरच्या मेन सेशनकडे, फेज 1च्या मेन सेशनकडे वळूयात. मित्रांनो, आपल्या आधीच्या सेशनमध्ये आपण हवा इट इज हाय टाइम फॉर मार्केटिंग एक्सपेरिमेंट्स हे आपण डिस्कस केलं. तिथे आपण हार्वर्ड बिझनेस स्कूल असेल किंवा गुगल असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच मोठ्या कंपन्या, मिड साईज कंपन्या मार्केटिंग एक्सपेरिमेंट्स का वापरतात ह्याचं आपण डिटेलमध्ये स्टडी केला. आपण अंडरस्टँड करायचा प्रयत्न केला, एक इंट्रोडक्टरी होतं आपलं. पण त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की मार्केटिंग एक्सपेरिमेंट का महत्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲज अ कन्झ्युमर असताना जेव्हा मार्केटर्स तुमच्यावर बंबार्डिंग करतात ऑफर्सची, तुमच्यावर, माझ्यावर, फॉर दॅट मॅटर, यु नो, आपण कुठेही बाहेर गेलो तरी पॅरलली आपलं एक आयुष्य चालू असताना ह्या गोष्टी सतत हिट होत राहतात आपल्याला, यु नो, मार्केटिंगचे ऑफर्स, ऑफरिंग, मेसेजेस, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग त्याचा डायरेक्टली आणि इनडायरेक्टली, हा शब्द फार महत्वाचा आहे, कोट अनकोट, डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्या बाईंग बिहेवियरवर, आपण जे बाय करतो त्या आपल्या बिहेवियरवर, त्या आपल्या यु नो क्रियेवर फार महत्वाचा फरक पडतो. मुद्दा असा होतो की मग हे जे ऑफरिंग्स कंपन्या सतत आपल्यावर टाकत असतात त्यातल्या कोणत्या ऑफरची काय व्हॅल्यू आहे, किती वेटेज आहे, हे प्रत्येक मार्केटरला समजून घेणं फार आवश्यक असतं. का समजून घेणं आवश्यक असतं की त्या बेसिसवर त्यांच्या पुढच्या डिसिजन्स ते घेऊ शकतील. सिम्पल एक्झाम्पल, आपण जर एक्झामला अफेअर होत असू तर इमॅजिन करा आपल्याला जर 10 चॅप्टर्स आहेत आणि असं लक्षात आलं, मे बी बऱ्याचशा सिलेबस बुकमध्ये मेन्शन केलेलं असतं, आमच्या काळात तर असायचं, आय डोंट नो आत्ता आहे की नाही, की कोणत्या चॅप्टरचं काय वेटेज आहे, त्यामुळे मग त्यानुसार मुलं प्रिपेअर करायचे, अभ्यास करायचे. इव्हन शिक्षक लोक किंवा प्रोफेसर्स लोक सुद्धा शिकवताना त्यानुसार शिकवायचे, हे मेन्शन करून की ह्या टॉपिकचं इम्पॉर्टन्स जास्त आहे. इथं सेम गोष्ट आहे, ह्या समजा 10 चॅप्टर ऐवजी त्या चॅप्टरला तुम्ही कन्सिडर करा 10 फॅक्टर्स,
हे 10 फॅक्टर्स आहेत कंपन्यांकरता. आणि त्या फॅक्टर म्हणजे त्या चॅप्टरमधले जसे टॉपिक्स असतात, पॅरेग्राफ्स, टॉपिक जे काही असतात, तसेच ह्या फॅक्टरचे सब फॅक्टर महत्व, फॅक्टरचे सब फॅक्टर ह्या गोष्टी आहेत. सो कोणता सब फॅक्टर जास्त महत्वाचा आहे ह्याचं जर एक वेटेज, तर प्रत्येक सब फॅक्टरचं वेटेज एखाद्या मार्केटरला कळलं तर तो त्याचं जे मार्केटिंग बजेट आहे त्याच्यावर जास्त टाकू शकेल, त्याच फॅक्टर सब फॅक्टरवर टाकेल, त्याचा अल्टिमेट रिझल्ट त्याला मिळू शकेल. सो ह्या प्रकारे बरेचशा कंपन्या फॉर दॅट मॅटर ह्या गोष्टी करतात. आम्ही मध्यंतरी एका कन्स्ट्रक्शन क्लायंट सोबत काम करत होतो आणि त्यांच्या जवळपास एक 10 प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज त्यांनी आधीच्या काही साईट्स करता वापरल्या होत्या आणि त्यांना एक दिसत होतं की दिज आर वर्किंग, या 10 स्ट्रॅटेजीज वर्क होतात. आम्ही ज्यावेळेस असोसिएट झालो आम्ही पहिला प्रश्न, एक सिम्पल प्रश्न विचारला, तुम्हाला हे माहिती आहे का की ह्या 10 प्रमोशनल स्ट्रॅटेजीज तुम्ही ज्या वापरतायत त्यातल्या कोणत्या स्ट्रॅटेजीमुळे किंवा कोणत्या 2, 3, 4, 5 अशा ग्रुप ऑफ द स्ट्रॅटेजीमुळे 10 पैकी तुम्हाला जास्त बेनिफिट मिळालंय, जास्त कस्टमर मिळालाय? आणि मग ते थोडेसे अडखळले, नाही आम्ही या 10 रँडमली टाकले आणि आम्हाला रिझल्ट मिळाला. पण असं पण होऊ शकतं ना की ह्या 10 स्ट्रॅटेजीज पैकी 2 स्ट्रॅटेजीज किंवा 3 स्ट्रॅटेजीज किंवा 4 स्ट्रॅटेजींचा जास्त इम्पॅक्ट तुमच्या ओव्हरऑल सेलवर आला असेल. मग त्या स्ट्रॅटेजीज जर फाइंड आउट केल्या तर पुढच्या वेळेस तुम्ही 10 स्ट्रॅटेजीज नाही करणार, तुम्ही 7 किंवा 8 ज्या मोस्ट इम्पॉर्टंट आहेत त्याच स्ट्रॅटेजीज किंवा त्याच प्रमोशनल ऑफरिंग घेऊन तुम्ही मार्केटमध्ये जा. आता ह्याचा फायदा काय होईल, ह्याचा फायदा तुमचा आहे तो सेल तुम्हाला मिळेलच, त्याच्यापेक्षा जास्तही मिळू शकेल कारण तुम्ही एम्पसाइज जास्त ह्या गोष्टींवर केला. पण सोबत ही पण गोष्ट होईल की तुमचा जो ओव्हरऑल कॉस्ट आहे, समजा 10 स्ट्रॅटेजींचा कॉस्ट त्यांचा जवळपास एक 3 ते 4 कोटीचा होता मार्केटिंग प्रमोशनल कॉस्ट, तो जवळपास 1-2 ते 2.5 कोटी पर्यंत आला, ऑलमोस्ट अर्ध्यावर आला. सो हे फार महत्वाचं आहे आणि त्यामुळेच कोणत्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही गेलात तर ही स्ट्रॅटेजी फार महत्वाची आहे. मार्केटिंग एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून इम्पॉर्टंट फॅक्टर्स, इम्पॉर्टंट सब फॅक्टर्स, ज्याला आपण आयडियाज किंवा ऑफरिंग किंवा स्ट्रॅटेजीज म्हणतो, या फाइंड आउट करणं आणि त्याच्यावरच एम्पसाइज करणं हे फार महत्वाचं आहे. ठीक आहे, चला आपण आपल्या पुढच्या स्लाइडवर जाऊया. मी स्क्रीन, यस राईट. सो वी हॅव अ गोल ऑफ इन्क्रीजिंग मार्केट शेअर, sales and profit margin, and we guess there are certain triggers, factors that may increase sales. As it increased sales in past, we have a pattern. म्हणजे काय, तर आपण आता एक्सपेरिमेंटेशनचं इम्पॉर्टन्स समजून घ्यायचा प्रयत्न करतो प्रत्येक कंपनीला फॉर दॅट मॅटर. म्हणजे असं मी अमेरिकेत शिकत असताना ऑन व्हेरी फर्स्ट डे आमच्या मार्केटिंगच्या प्रोफेसर्सनी आम्हाला एक प्रश्न विचारला होता की कंपन्यांचा उद्देश किंवा गोल काय आहे. आणि मग प्रत्येक कंपनीचा जो उद्देश आणि गोल बघितला तर काही जण म्हणाले मार्केट शेअर वाढवणं, काही जण म्हणाले रेव्हेन्यू वाढवणं, माझ्यासारखे काही म्हणाले प्रॉफिट वाढवणं, काही जण म्हणाले एफिशियन्सी वाढवणं, काही जण म्हणाले कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन वाढवणं. आणि ते हसले आणि त्यांनी सांगितले की ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत पण त्याच्या आधी सर्वात महत्वाची गोष्ट सर्वायवल, टिकून राहणं. कारण तुम्ही टिकून राहिला तर ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी येते, बरोबर. सो प्रत्येक कंपनी टिकून राहण्याकरता मार्केट शेअर वाढवणं, सेल्स वाढवणं, प्रॉफिट वाढवणं ह्यावर प्रयत्न करत असते आणि त्याच्याकरता बऱ्याचशा स्ट्रॅटेजीज वापरत असते. आता मुद्दा असा आहे की ह्या ज्या स्ट्रॅटेजीज तुम्ही वापरता त्या स्ट्रॅटेजीज, म्हणजे ज्याला आपण स्ट्रॅटेजी म्हणायच्या आधी गेस म्हणून, या स्ट्रॅटेजी कुठून येतात? हा जो प्रश्न मी तुम्हाला सिम्पली विचारला की अरे ही स्ट्रॅटेजी आहे ती कुठून येते, मोस्ट ऑफ द टाइम्स ती डोक्यातून येते. म्हणजे काय, तर मार्केटिंगची टीम अशी एकत्र बसलेली असते. असं इमॅजिन करा की एका केबिन मध्ये मार्केटिंगची टीम अशी बसलेली, राऊंड टेबल डिस्कशन चालू आहे फॉर दॅट मॅटर, बाजूला व्हाईट बोर्ड आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांना आता आपला सेल्स वाढवायचा आहे, आता काय वाटतं. मग प्रत्येक जण आपापला अनुभव शेअर करतो आणि त्या बेसिसवर अनुभव शेअर करतो म्हणजे आयडियाज शेअर करतो. आता या आयडियाज जे आहेत ते प्रत्येकाच्या एक्सपिरियन्स मधून आलेल्या आयडिया आहेत आणि एक्सपिरियन्स म्हणजे पास्ट मध्ये ह्या आयडिया वर्क झालेल्या आहेत, त्यामुळे त्या इंडिव्हिज्युअलला वाटतं की फ्युचरमध्ये सुद्धा ते वर्क होते. पण हे कितपत शक्य आहे, कितपत योग्य आहे, स्पेशली तिथे जिथं मार्केट मिनटामिनटाला चेंज होत आहे. मार्केटिंग असेल फॉर दॅट मॅटर, यु नो मार्केटिंग डायनॅमिक्स मिनटामिनटाला चेंज होते, टेक्नॉलॉजी चेंज होत आहेत, लोकांचं परसेप्शन, लोकांच्या आवडी निवडी चेंज होत आहेत. मग तुमचा पास्ट एक्सपिरियन्स चुकीचा असेल असं मी मुळीच म्हणत नाही, पण तो बरोबर असेलच ह्याची सुद्धा गॅरंटी नाही. तुम्ही नीट विचार करा मी काय म्हणतो. सो हाउएव्हर डिसिजन बेस्ड ऑन पास्ट एक्सपिरियन्स आर नॉट ऑलवेज ऍक्युरेट. येस, मी तेच म्हणतो, ते ऍक्युरेट नसतात, एव्हरी सिंगल टाइम ते ऍक्युरेट नक्कीच नसतील.
as what worked in past may not work today and in future. As simple as that. पूर्वीच्या काळात जे वर्क होत होतं ते आज वर्क होईल किंवा येऊ घातलेल्या पुढच्या वर्षांमध्ये वर्क होईल असं नाही आहे. यु नो एक छोटस एक्झाम्पल, पूर्वीच्या म्हणजे पूर्वी कशाला, आजही किंवा आज मागच्या 6 महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी पर्यंत पेट्रोल कार्सचं एक वेगळं महत्व होतं. यु नो आज जेफ बेझोस, नॉट जेफ बेझोस, इलॉन मस्क हा जगातला रिचेस्ट माणूस का आहे, त्यातलं सर्वात महत्वाचं कारण आहे व्हॅल्युएशन ऑफ टेस्ला कंपनी, टेस्ला मोटर्सची व्हॅल्युएशन. त्यात त्याचे मोर दॅन 70-80% आहेत. त्याच्या व्हॅल्युएशनमुळे त्याची व्हॅल्यू आणि टेस्ला मोटर्स कशावर काय काम करतंय. टेस्ला मोटर्स ही मोर ऑर लेस इलेक्ट्रिकल व्हेकल. इलेक्ट्रिकल व्हेकल फ्युचर आहे. पेट्रोल आज आणि पास्ट होतं. सो जे आज आणि पास्ट मध्ये वर्क झालं ते पुढे वर्क होईल याची काही गॅरंटी नाही. जर ते वर्क होणार असलं असतं तर इलॉन मस्क हा कधीही जगातला रिचेस्ट माणूस झाला नसता. फ्युचर वेगळे, गोष्टी डायनॅमिकली चेंज होतात. आता ऑटोमॅटिक कार्स आणि या सगळ्या गोष्टी आल्यात. सो यू गॉट टू कन्सिडर ऑल दिस थिंग्स. इन फॅक्ट टुडे आता आपण ह्या विषयावर बोलतोच आहेत, म्हणून आमच्या जनरेशन पर्यंत 20-25 वर्षाचं झालं तर पहिली गोष्ट असायची घर खरेदी करणं. आजची जनरेशन घर खरेदी करत नाही, ते रेंटवर राहायला पसंत करतात. कारण वाय शुड आय स्पेअर नेक्स्ट 20-25 इयर्स घर बाय करून त्याचे लोनचे हफ्ते देण्यात मी का माझा वेळ वाया घालू. मला दुसरं क्रिएटिव्ह काहीच करता येणार नाही आयुष्यामध्ये. सो आय विल प्रेफर दॅट मी रेंटवर राहील. आणि मग तुमचं काय त्याला म्हणतात वी वर्क सारख्या ऑर्गनायझेशन आल्या, ज्या इव्हन रेंटेड हाऊस सुद्धा लोक को लिव्हिंगची कन्सेप्ट पण सुरू झाली, जिथे 2-3 पेअर किंवा कपल एकत्र राहतात एका रूम्स मध्ये. असे सुद्धा बरेचसे स्टार्टअप्स आहेत. वी वर्क सारखं स्टार्टअप फॉर 10-20 बिलियन डॉलर्सच्याही पलीकडे गेलं. कन्सेप्ट चेंज होत चाललेली, आवडीनिवडी चेंज होत चालल्या. जे काल आजीला आवडलं ते आईला आवडतच असं नाही, ते मुलीलाही आवडेल असं काही नाहीये. गोष्टी चेंज होत जातात. सो बेसिकली अशा चेंजिंग एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्सवर किंवा इंट्युशन्स, म्हणजे मला वाटतंय, दिस इज व्हॉट माय फिलिंग, ही माझी सिक्स सेन्स आहे, त्याच्यावर गोष्टी नाही वर्क होत. त्या मे बी 10 पैकी 1-2 वर्क होतील. गोष्टी स्ट्रॅटेजिकली म्हणण्यापेक्षा एक्सपेरिमेंट करून तुम्ही स्ट्रॅटेजीज ज्यावेळेस एस्टॅब्लिश करता तेव्हा ते जास्त वर्क होतात. हे याचं महत्व आहे. Today. Hence, in today's world, probability of failure is higher when we make decisions based only on intuitions and experience. मी म्हणत नाही की इंट्युशन अँड एक्सपिरियन्स महत्वाचं नाही आहे, पण नुसत्या त्यावर तुम्ही डिसिजन घ्यायला गेलात तर ते फार पुअर डिसिजन असेल. एस्पेशली बिकॉज वी हॅव मल्टिपल फॅक्टर्स आयडियाज विद इन इच फॅक्टर. अदर वी हॅव मल्टिपल फॅक्टर्स और आइडियाज विद इन ईच फैक्टर. अपन जस मगे एक्जाम्पल घरेच फैक्टर्स जैसे बरेच चैप्टर्स प्रत्येक चैप्टर मे टॉपिक प्रत्येक फैक्टर के तुम्हारा सब फैक्टर्स. आता फैक्टर्स मोस्टली को मार्केटिंग मे जो अपन पाल तो 4 P's मनता. पहिला पी प्रॉडक्टचा असतो, दुसरा पी प्रमोशन प्राइसचा असतो, तिसरा तुमचा प्लेस म्हणजे तुम्ही कोणत्या माध्यमातून कस्टमर पर्यंत पोहोचता, डायरेक्ट टू रिटेलर, डायरेक्ट टू कस्टमर, थ्रू डीलर्स, यु नो ह्या माध्यमातून तुम्ही जाताय का तुम्ही डायरेक्ट टू कस्टमर पोहोचताय फॉर दॅट मॅटर. आय थिंक लेन्सकार्टची एक जाहिरात तुम्ही पाहिली असेल कदाचित टीव्हीवर किंवा होनोज मे बी दी यूट्यूबर पण आली असेल की तुम्ही 200 रुपये मॅन्युफॅक्चरचे असतात, 200 रुपये डीलरचे असतात, त्याच्यानंतर सब डीलरचे 200 असतात. एक्झाम्पल 2000 सब डीलरचे, 2000 रिटेलरचे आणि तुम्हाला ते पडतं 8000 ला. त्यापेक्षा तो आम्ही डायरेक्टली तुम्हाला सर्व करतो 500 रुपयांमध्ये. सो तुम्ही काय प्रेफर कराल, सेम चष्मा तुम्ही 500 घेणं पसंत कराल का सेम चष्मा तुम्ही 8000 ला घेणं पसंत कराल? ऑब्व्हियस आहे कोणी 500 पसंत करणार, बरोबर. सांगायचा मुद्दा काय की हे प्लेस डायनॅमिक झालं. प्लेस ह्याला म्हणतात डीलर, सब डीलर, त्यांची चेन आणि ह्या सगळ्या गोष्टी. इव्हन सप्लाय चेन ऑल्सो इज अ पार्ट ऑफ प्लेस. आणि मग फायनली प्रमोशनल टूल्स, बरेचसे प्रमोशनल टूल्स, प्रमोशनल ऍक्टिव्हिटी, यु नो डायरेक्ट सेलिंग, तुमचं डायरेक्ट मार्केटिंग, तुमचं ऍडव्हर्टाइजमेंट, यु नो ह्या सगळ्यात प्रमोशनच्या व्हेरियस गोष्टी झाल्या. तर हे 4 मेन फॅक्टर्स राहतात. आणि त्याच्याशिवाय मग आता ऍडव्हर्टायझिंग करत असाल तर कम्युनिकेशनचा मोड आला. सो त्या गोष्टी म्हणजे कोणत्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत कस्टमरपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करता ह्या गोष्टी आल्या. सो बरेचसे फॅक्टर्स असतात, त्यांचे सब फॅक्टर. आता ह्या सगळ्या फॅक्टर्समध्ये प्रॉडक्टचे बरेचसे फीचर्स असतात.
फीचर्स म्हणजे त्याच्यात काय काय गुण आहेत प्रॉडक्टचे त्या गोष्टी असतात. फॉर दॅट मॅटर प्राइसिंग, बरेचसे प्राइसिंगचे मॉडेल असतात. एक एक्झाम्पल डोळ्यासमोर घ्या, तुम्ही आता आय डोंट नो तुम्ही जिओ वापरताय, तुम्ही एअरटेल वापरताय, बीएसएनएल वापरताय, पण ह्या प्रत्येक कंपन्यांच्या वेबसाईटवर तुम्ही गेला तर त्यांचे वेगवेगळे पॅकेजेस आहेत. ते पॅकेजेस मेन त्यांचे प्रॉडक्टचे फीचर्स आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येकाचे व्हेरियस प्राइसिंग फीचर्स पण आहेत फॉर दॅट मॅटर. सो तुम्ही एक दिवसाकरता इंटरनेट प्लस कॉलिंग हवा असेल तर त्याची वेगळी चार्जिंग आहे, तेच तुम्ही तेवढंच इंटरनेट 1 GB 2 GB पर डे हवं असेल आणि 15 दिवसांकरता हवं असेल त्याची वेगळी प्राइसिंग स्ट्रॅटेजी आहे. महिन्याभराकरता हवं असेल तर वेगळी आहे, 200 दिवसांकरता हवं असेल तर वेगळी, वर्षभराकरता हवं असेल तर वेगळी. सेम पॅकेज 2 GB per day किंवा 1.5 GB per day, मग त्यातही 1 GB per day, 1.5 GB per day, 2 GB per day, 3 GB per day, 4 GB per day ह्याही सगळ्या गोष्टी येतात. सो हे सगळे व्हेरियस सब फॅक्टर्स झाले आणि या सब फॅक्टर्स पैकी कोणता सब फॅक्टर जास्त इन्फ्लुएन्स आहे कस्टमरला करतं हे फाइंड आउट करणं फार महत्वाचं आहे. मित्रांनो, आपण ते एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून करतो, हे इम्पॉर्टन्स आहे. आता मुद्दा येतो की एक्सपेरिमेंटल डिझाईन वर्क कसं होतं, व्हॉट इज अ फ्रेमवर्क ऑफ एक्सपेरिमेंटल डिझाईन. आता आपण थोडक्यात ते पाहूयात. सो फर्स्ट थिंग, डिफाइनिंग द गोल. ऑफकोर्स आपला गोल काय असू शकतो, मोस्टली मार्केटिंगमध्ये गोल काय असू शकतो, एक तर सेल्स वाढवणं, दुसरा रेव्हेन्यू वाढवणं, सेल्स मधून येणार रेव्हेन्यू वाढवणं, तिसरा म्हणजे मार्केट शेअर वाढवणं, चौथा म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन वाढवणं, पाचवा म्हणजे कस्टमर कंप्लेंट्स कमी करणं. हे रिलेटिव्ह आहे, कस्टमर सॅटिस्फॅक्शन वाढवणं किंवा कंप्लेंट कमी करणं फॉर दॅट मॅटर. त्याच्यानंतर सहावा, प्रॉफिट मार्जिन वाढवणं, यु नो मार्केटरची एफिशियन्सी वाढवणं, कॅम्पेन सक्सेसफुल करणं वगैरे, हे व्हेरियस गोल्स आहेत मार्केटिंगमध्ये. सो आता हे आता एक्झाम्पल घ्या, आता सेल्स वाढवायचा हा गोल असेल एक्झाम्पल, ठीक आहे. आता तो वाढवण्याकरता तो कोणत्या फॅक्टरवर अवलंबून आहे, त्याला आपण ट्रिगर्स म्हणतो. अशी कोणती गोष्ट आहे जो माझा सेल्स वाढवू शकते, ट्रिगर फॅक्टर्स. हे फॅक्टर आयडेंटिफाय करणं, पहिल्यांदा गोल डिफाईन करणं, मग हे फॅक्टर्स आयडेंटिफाय करणं. आता हे फॅक्टर्स आयडेंटिफाय केल्यानंतर त्या फॅक्टर्स पैकी, म्हणजे मला प्रॉडक्टमध्ये इम्प्रूव्ह केलं पाहिजे का, मला प्राइसिंग स्ट्रक्चर ऑप्टिमाइज किंवा इम्प्रूव्ह केली पाहिजे का, मला माझं प्रमोशन अजून स्ट्रॉंग केलं पाहिजे का, मी कोणत्या मीडियमच्या माध्यमातून, कोणत्या मीडियम्सच्या माध्यमातून ही गोष्टी माझ्या कस्टमर पर्यंत कनेक्ट करायचा प्रयत्न करतोय त्यात मी इम्प्रूव्ह केलं पाहिजे का. फॉर दॅट मॅटर मला माझ्या प्रॉडक्टमध्ये ओव्हरऑल कोणती गोष्टी ऍड करायला लागणार का, या बऱ्याचशा गोष्टी हे तुमचे फॅक्टर्स झाले. आणि मग त्या फॅक्टर्स मधल्या बऱ्याच सब फॅक्टर्स, म्हणजे बऱ्याच त्यातल्या आयडियाज जनरेट करणं, मग अशी टीम एकत्र बसते, जसं मी मगाशी म्हणालो सगळे एकत्र बसतात आणि मग प्रत्येक फॅक्टरमध्ये काय काय गोष्टी करता येतील ते फायनलाइज करतात. आता एकदा ती लिस्ट जनरेट झाली की आपण बाबा प्रॉडक्टमध्ये ही गोष्ट ऍड करू, हे एक्सटेन्शन देऊ, हा एक ऍडेड व्हॅल्यू देऊ प्रॉडक्टमध्ये, यु नो एक्झाम्पल मी देतोय फॉर दॅट मॅटर. तुम्ही कोणतेही एक्झाम्पल इथे कन्सिडर करू शकता, इव्हन टूर्स अँड ट्रॅव्हलिझम कंपन्यांचं पण एक्झाम्पल तुम्ही इथे कन्सिडर करू शकता, यु नो की बाबा आपण हे पॅकेजमध्ये ही गोष्ट ऍड करू, मे बी आपण 7 दिवस आणि यु नो 8 नाईट्स म्हणतोय तर आपण मे बी 8 डेज अँड 9 नाईट्स म्हणू शकतो, मे बी यु नो ह्या समथिंग ॲडिशनल गोष्टी. ह्या झाल्या तुमच्या प्रॉडक्ट रिलेटेड आयडियाज. मग प्राइसिंगमध्ये आपण ही गोष्ट म्हणू शकतो, मे बी आपण त्यांना लॉयल्टी बोनस देऊ, मे बी त्यांना आपण कुपन्स देऊ की तुम्ही हे पुढच्या वेळेस वापरू शकता, यु नो एन नंबर ऑफ सच आयडियाज गेट जनरेटेड. आता त्याच्यानंतर आयडिया प्रायोरिटायझेशन, प्रायोरिटाईज करणं म्हणजे काय, अरे ह्या सगळ्या आयडिया जनरेट झाल्यात मान्य आहे, पण ह्यातल्या सगळ्याच वर्क होतील असं नाही. एक, त्यांचा इम्पॅक्ट कसा आहे त्यानुसार त्यांना गेज करणं, मेजर करणं आवश्यक आहे. शिवाय ते करत असताना इम्पॅक्ट आहे पण कॉस्ट जास्त आहे, मग काय उपयोग आहे. सो मी एखादी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची कंपनी असेल आणि माझं बजेट असेल 1 crore किंवा 2 crore माझा एक बिझनेस आहे, अॅन्युअल बिझनेस. आता तुम्हाला वाढवायचं आहे, डेफिनेटली मला पूर्ण देशभर घेऊन जायचं आहे, मग त्याच्याकरता मला ब्रँड अम्बेसिडर पाहिजे. तो ब्रँड अम्बेसिडर मी जर सचिन तेंडुलकर म्हटलं तर कदाचित सचिनची फी 5 crore वर असू शकते, वी नेव्हर नो. माझ्या बजेटच्याही म्हणजे बजेट नाही, माझ्या रेव्हेन्यूच्या दुप्पट असू शकते. सो ती आयडिया बेस्ट आहे सचिनला ब्रँड अम्बेसिडर करणं, एक्सक्यूज मी, पण ती आयडिया तेवढी वर्क होतीये का हे पण समजून घेणं फार महत्वाचं आहे. म्हणजे सॉरी, वर्क होती म्हणजे मला ती फिजिबल आहे का. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आयडियाचं प्रायोरिटायझेशन केलं जातं. त्या प्रायोरिटायझेशनमध्ये किती आयडियाचं महत्व, किती इम्पॅक्ट किती आहे, तिचा कॉस्ट किती, ह्या सगळ्या गोष्टींमधनं त्याला आपण फर्स्ट फिल्टर म्हणू की एक 20-25 आयडिया जनरेट झाल्या तर ह्या फिल्टरमधनं जवळपास
एक 15-20 आयडियाज बाजूला पडतात आणि आता आपल्याकडे प्रायोरिटाईज आयडियाज 10 राहतात किंवा मे बी 7-8 राहतात. आणि मग ते आयडियाज डिझायनिंग ऑफ एक्सपेरिमेंटल कॉम्बिनेशन, त्या आयडियांचे कॉम्बिनेशन एस्टॅब्लिश केलं जातं. हे सगळं आपण डिटेलमध्ये आपल्या मेन प्रोग्राममध्ये बघणारच आहोत. आता सुद्धा आपण एक्झाम्पलमध्ये बघूच, पण ही जस्ट एक एक प्रोसेस आहे, ती फक्त आपण आता पाहतो. डिझायनिंग एक्सपेरिमेंटल कॉम्बिनेशन, त्या आयडियाजना पर्टिक्युलर कॉम्बिनेशन्समध्ये आपण टाकतो आणि मग त्या आयडियाज डिप्लॉय करतो. डिप्लॉय केल्यानंतर त्याचा एक डेटा जनरेट होतो, मार्केटमध्ये डिप्लॉय करतो काही काळापुरतो, मे बी 1 महिनाभर 15 दिवस. आणि डेटा जनरेट झाल्यानंतर यु नो त्या आयडिया व्हॅलिडेट करायचा प्रयत्न करतो की ह्या 10 पैकी अशा कोणत्या 3 ते 4 आयडिया ज्याला कस्टमरने जास्त पसंती दिलेली. आता आपण टिपिकल सर्वे करत नाही, आपण काय करतो ते आपण बघूच, पण आपण वी ट्राय ना अंडरस्टँड की बाबा कस्टमरचं काय नक्की म्हणणं आहे. ह्या दोन एक गोष्ट लक्षात घ्या, कस्टमरचं ओपिनियन आणि कस्टमरचं परसेप्शन ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही स्वतःला कस्टमरच्या जागी ठेवा आणि एखादा मार्केट सर्वेवाला तुमच्याकडे आला आणि तुम्ही 5 मिनिटात भरून देतात, ते तुमचं ऍक्च्युअल मत असेलच याची काही गॅरंटी नाही आहे, राईट. तुमचं परसेप्शन वेगळं असू शकतं. आपल्या मराठीमध्ये आपण स्पष्ट एक म्हण आहे, म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असे एक आपल्या मराठीमध्ये म्हण गावाखेड्याकडे ती भरपूर चालते, आमच्या गावात तर चालते. सो बेसिकली खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. सो खायचे दात म्हणजे तुम्ही काय टिक केले त्या सर्वेमध्ये, सॉरी दाखवायचे दात म्हणजे, आणि खायचे दात म्हणजे तुमच्या मनात काहीतरी वेगळंच असू शकतं पण तुम्ही ते मांडलेले नाही त्या सर्वेमध्ये, असं होऊ शकतं. तिथे एक्सपेरिमेंट कम्स इन द पिक्चर. आणि मग एक्सपेरिमेंट एक बॅक ऑफ द माइंड ते बऱ्याचशा गोष्टी तुमच्यापर्यंत टाकल्या जातात. त्या सर्वे तर डेफिनेटली क्वेश्चनर दिला जातो, सर्वे केला जातो, पण तो वेगळ्या प्रकारचा असतो. तो घेऊन डेटा जनरेट केला जातो आणि त्यातनं अनालिसिस करून ह्या 10 ज्या आयडियाज आहेत त्यातली कोणती मोस्ट इम्पॉर्टंट आहे ती फायनलाइज केली जाते, किंवा 2-3 आयडियाज असतील कोणत्या त्या बघितल्या जातात आणि मग त्या आयडियाज इम्प्लिमेंट केल्या जातात ऍक्च्युअल स्टेटमध्ये त्या गिवन एरियामध्ये. आणि मग एकदा इम्प्लिमेंट केल्यानंतर त्या खरंच वर्क होतात का, त्याचं प्रूफिंग केलं जातं, अरे ठीक आहे माझा सेल्स वाढतोय. सो मी ज्यावेळेस 20-25 आयडिया म्हणत होतो, मी प्रायोरिटाईज आयडियाज 10 आणल्या, 10 मी एक्सपेरिमेंट केला आणि त्यातनं मला 2-3 आयडिया आल्या आणि त्या आयडिया मी इम्प्लिमेंट केल्या आणि पाहिलं तर माझा सेल्स वाढतोय का एक्सपेक्टेड प्रमाणात. महत्वाचा मुद्दा, एक्सपेक्टेड व्हॅल्यू मध्ये माझा सेल्स वाढतोय का, त्याच्या आसपास तरी वाढतोय का, दॅट्स अ सोल्युशन प्रूफिंग. ही सगळी वे जी आहे, ह्या सगळ्याच्या स्टेप्स आहेत, ही एक्सपेरिमेंट ह्या एक्सपेरिमेंटच्या स्टेप्स आहेत, ते आता आपण डिटेलमध्ये विथ एक्झाम्पल पाहूयात. सो टू इलिस्ट्रेट हाऊ एक्सपेरिमेंटल डिझाईन वर्क्स आपण एक एक्झाम्पल घेऊयात. एबीसी इन्फोटेक नावाची एक सॉफ्टवेअर कंपनी असं डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं सीआरएम कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे. आता सीआरएम म्हणजे काय, आता असं इमॅजिन करा की तुम्ही कस्टमर आहात, कोणत्या तरी कंपनीचं प्रॉडक्ट तुम्ही घेतलेलं आहे, ठीक आहे, मग तुमच्याशी कनेक्ट करणं त्या कंपनीला आवश्यक असतं. ते प्रॉडक्ट वापरताना तुम्हाला काही डाऊट क्वेरी आले तर तुम्ही कसं आणि कुठे कॉन्टॅक्ट करणार, मग तुमचे डाऊट आणि क्वेरी कंपनीपर्यंत पोहोचणं, ते डाऊट अँड क्वेरी सॉल्व्ह करणं, ते परत तुमच्यापर्यंत येणं, तो जो कनेक्ट आहे, त्याचे एंगेजमेंट आहे कस्टमरशी, हा एक भाग झाला. शिवाय तुमच्या कस्टमर्सपर्यंत आता एक ऑलरेडी कस्टमर झाले तर आमचे बाकीच्याही सर्व्हिसेस आहेत, ह्या बाकीच्याही ऑफरिंग्ज आहेत. आता दिवाळी येत असेल किंवा मे बी आता आपण म्हणूया 31st येत असेल तर आमचे व्हेरियस ऑफर्स आहेत, त्या ऑफर्स कस्टमर्सपर्यंत मांडू शकतो का, तर त्या मांडण्याचं जे माध्यम आहे ते सीआरएम सॉफ्टवेअरच्या माध्यमातून केलं जातं, म्हणजे त्यांना कनेक्ट करणं एक प्रकारे. रिलेशनशिप हा शब्द महत्वाचा आहे यातला. सो तसं सॉफ्टवेअर आहे एबीसी इन्फोटेकचं, ठीक आहे. आणि मग एबीसी इन्फोटेक हे कुणाला विकतंय, तर स्मॉल अँड मिड साईज कंपन्यांना विकतंय. आता इमॅजिन करा 3 पार्टीज येते, एबीसी इन्फोटेक, तुम्ही ती स्मॉल अँड मिड साईज कंपनी आहात आणि मी तुमचा कस्टमर आहे. एक्झाम्पल घ्या, तुमचं एक अपेरलचं बिझनेस असं कन्सिडर करा, कपड्यांचा बिझनेस आहे आणि मी तुमच्याकडे रेग्युलर बाय करतोय फॉर दॅट मॅटर, यु नो. सो माझ्याशी तुम्हाला जो कनेक्ट ठेवायचा आहे, माझ्याशी तुमचा जो कनेक्ट ठेवायचा आहे, तो तुम्ही एबीसी सॉफ्टच्या ज्या काही सीआरएमचं सॉफ्टवेअर आहे त्याच्या माध्यमातून ठेवता. सो त्यात तुम्हाला माझी काही क्वेरी असेल तर लगेच कळणं, त्या क्वेरी सॉल्व्ह करणं, मग ती प्रॉपरली सॉल्व्ह केली की नाही. आणि मी एकटा कस्टमर नाही आहे तुमचा, हजारो कस्टमर्स आहेत. मग प्रत्येक कस्टमरला योग्य सर्व्हिस देणं, पर्सनलाइज्ड हा एक शब्द आहे, पर्सनलायझेशन, कस्टमायझेशन नाही, त्याच्या पुढचं पर्सनलायझेशन, ह्या गोष्टी सीआरएम प्रॉडक्टच्या माध्यमातून, आत्ताचे जे ऍडव्हान्स सीआरएम्स आहेत त्याच्या माध्यमातून केल्या जातात, ठीक आहे. सो हे तसं एक एबीसी इन्फोटेकचं प्रॉडक्ट आहे. सो आता एबीसी इन्फोटेकला त्यांचं सेल्स वाढवायचं,
ठीक आहे, त्याकरता त्यांनी काय केलं तर बाबा कस्टमरशी त्यांची मार्केटिंगच्या टीमनी कस्टमरशी बोलायला सुरुवात केली, त्यांनी मार्केट सर्वेज अरेंज केला. मी पुन्हा पुन्हा सांगते की मार्केट सर्वे आणि एक्सपेरिमेंट ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. येस, आपण मार्केट सर्वे करतो एक्सपेरिमेंटमध्ये, पण एवढा डिटेल करत नाही, कारण त्याची गरज नसते. आपल्याला जे हवंय ते आपण आपल्या जास्त एफिशियंट अँड इफेक्टिव्ह टूलच्या माध्यमातून करतो. सो यांनी मार्केट सर्वे केला, त्यांचे जे रेग्युलर कस्टमर्स आहेत त्यांच्याशी बोलले की काय तुमच्या अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे, त्यांच्या कंप्लेंट समजून घ्यायचा प्रयत्न केला. त्याला व्हॉइस ऑफ कस्टमर VOC पण म्हणतात. आणि मग त्याच्याशिवाय बाबा कम्पिटिटर्स काय देत आहे, त्यांच्या तर आपल्यात काय फरक आहे, हेही त्यांनी समजून घ्यायचा प्रयत्न केला. आणि ह्याच्या माध्यमातून बरेचसे पेन एरियाज त्यांच्यासमोर आले. कस्टमरला काय हवंय आणि आपण काय देतो यात काय फरक आहे हे त्यांनी समजून घेतलं. एकदा ते झालं म्हणजे आयडियाज किंवा फॅक्टर्स किंवा ट्रिगर्स टू अचीव द गोल्स यु नो ते त्यांना समजून घेतलं. मग आता त्या बेसिसवर आपण आपल्या आयडियाज जनरेट करायचं त्यांनी ठरवलं की ठीक आहे बाबा मला कस्टमरचे हे प्रॉब्लेम्स आहेत, मग त्याच्यावर मी काय केलं पाहिजे. पुन्हा त्यांची टीम अशी एकत्र बसली, असं इमॅजिन करा, टीम एकत्र बसली आहे, त्यांनी बऱ्याचशा आयडियाज डिस्कस केल्या. कंपनीचा CEO बसलाय, कंपनीचा CMO चीफ मार्केटिंग ऑफिसर, फ्युचर मध्ये तुम्ही जाऊन होणार आहात ते CMO कंपन्यांचे. सो चीफ मार्केटिंग ऑफिसर बसलाय, सेल्स मॅनेजर बसलाय, तुमचा प्रॉडक्ट मॅनेजर बसलाय, तुमचा मार्केटिंग मॅनेजर बसलाय, रिप्रेझेंटेटिव्ह बसतेत की ज्यांना ग्राउंडचा अनुभव आहे, असे सगळे एकत्र बसतेत. आणि मग तुम्ही डिस्कस करतात की कवा काय केलं पाहिजे, त्याकरता मग आयडिया जनरेट करायला सुरुवात केली. आयडिया जनरेट झाल्या, त्या व्हाईट बोर्ड वर लिहिल्या. व्हाईट बोर्ड म्हणजे आपल्या शाळा कॉलेजेसमध्ये जसे आता व्हाईट बोर्ड, ब्लॅक बोर्ड, आता ग्रीन बोर्ड बोर्ड असतात, तशा प्रकारचं व्हाईट बोर्ड त्यांनी आयडियाज मेन्शन करायला सुरुवात केली. आणि मग त्यांनी पुढे जाऊन त्यातल्या प्रायोरिटाईज केल्या. सगळ्याच आयडियावर काम करणं शक्य नसतं, एक तर बजेट तेवढं देऊ शकत नाही सगळ्याच आयडियावर काम करण्याकरता, सेकंडली वेळही भरपूर जातो. सो ते प्रायोरिटाईज, आणि फर्स्ट प्रोसेस किंवा फर्स्ट स्टेप ऑफ प्रायोरिटायझेशन इज फाइंडिंग आउट यु नो विच आयडिया इज फिजिबल टू डिलिव्हर, अँड सेकंडली वेदर इट इज इम्पॅक्टफुल ऑर नॉट, म्हणजे ती इम्पॅक्टफुल आहे का, तिचं तेवढं महत्व आहे का, तेवढं बेनिफिट मिळणार आहे का, आणि बाबा खरंच ती कॉस्ट इफेक्टिव्ह आहे का. या गोष्टी त्यांनी केल्या. आणि मग ते केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की एक तीन फॅक्टर्स त्यांनी रिअलाइज केले, प्राइस, प्रॉडक्ट फीचर आणि प्रमोशन, हे तीन फॅक्टर त्यांनी केले. आणि मग त्यांनी त्यात काय केलं, इज गिवन फॅक्टर इम्पॉर्टंट टू कस्टमर, त्यांना हे फाइंड आउट करायचं की बाबा हे जे तीन फॅक्टर आम्ही म्हणतोय, प्राइस, प्रॉडक्ट फीचर, प्रमोशन, आपण एक सिम्पल एक्झाम्पल घेतोय म्हणून हे तीनच फॅक्टर म्हणतोय आपण, आणि त्या प्रत्येकातले दोन दोनच आयडियाज म्हणतोय, ठीक आहे. सो त्यांना काय फाइंड आउट करायचं, बाबा हे जे फॅक्टर्स आपल्याला वाटतात त्यांच्या टीम मधनं प्रायोरिटाइज केलेले फॅक्टर्स किंवा हे खरंच इम्पॉर्टंट वाटतंय, ते त्यांना टेस्टिफाय करायचे, व्हॅलिडेट करायचे की बाबा हा फॅक्टर फाइंड आउट झालाय, प्राइस आम्हाला महत्वाचं वाटतंय, प्रॉडक्ट फीचर महत्वाचं वाटतंय, प्रमोशन महत्वाचं वाटतंय, मग त्याच्यामधल्या कोणत्या गोष्टी आम्ही $200 देऊ का हे प्रॉडक्ट, $400 द्यायचं हे प्रॉडक्ट, यु नो प्रॉडक्ट फीचर्स मध्ये ABC लेट्स यू मॅनेज कस्टम रिलेशनशिप इन्स्टंटली एव्हरी डे, म्हणजे आमचं जे जी कंपनी आहे ABC, ती कंपनी इन्स्टंटली तुमच्या ज्या काही कस्टमरच्या क्वेरीज येतील ते प्रॉपरली मॅनेज करेल का. मग मी असं म्हणू कस्टमरला की बाबा रे ABC कॅन हँडल 10,000 क्लायंट्स ॲट अ टाइम विथ 100% ऍक्युरेसी. सो मी ह्यातली कोणती गोष्ट कोणत्या फीचरवर जास्त एम्फसाइज करू की ज्यांनी कस्टमरला ती आवडू शकते. माझ्याकडे दोन्ही फीचर्स आहेत, मी इन्स्टंटली माझं प्रॉडक्ट मॅनेज पण करते, कस्टमरची क्वेरी हँडल पण करते, जास्तीत जास्त स्केल पण आहे, म्हणजे फास्ट पण आहे. पहिली ऑफर फास्टची आहे, दुसरी ऑफर स्केलची आहे आणि अॅक्युरेसीची आहे, दोन्ही सुद्धा करू शकतो, पण ह्यातल्या दोनपैकी कोणती जास्त महत्वाची मला हे फाइंड आउट करायचं की त्यामुळे ह्याच्या पुढे ज्या वेळेस मी कस्टमरशी कनेक्ट करेल त्यांना एम्फसाइज मी ह्याच गोष्टीवर करेल की नाही माझ्या प्रॉडक्टमधली ही एक बेस्ट फीचर आहे. मला वाटतंय ह्या दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, पण कस्टमरला काय वाटतंय हे फाइंड आउट करण्याकरता एक्सपेरिमेंट करतो. आणि शेवटी प्रमोशन, 45 days फ्री ट्रायल महत्वाचं आहे कस्टमर करता का फ्री गिफ्ट देणं महत्वाचं आहे. सो वरचा प्रश्न तुम्ही त्या पाहू शकता, इज गिवन फॅक्टर इम्पॉर्टंट टू कस्टमर्स, इफ येस विच ऑफर अट्रॅक्ट देम मोर, कोणती ऑफर, येस प्राइस महत्वाचं आहे का, प्रॉडक्ट फीचर, प्रमोशन, कोणतं फॅक्टर महत्वाचं आहे, जे महत्वाचं असेल तर कोणती ऑफर त्यातली महत्वाची, हे फाइंड आउट करणं आवश्यक आहे. मग त्याकरता त्यांनी एक्सपेरिमेंटल डिझाईन किंवा कॉम्बिनेशन बिल्ड केले, ते कसे केले तर आपण आता पाहू शकतो. प्राइसिंगच्या दोन ऑफर्स आहेत, दोन ऑफर्स प्रॉडक्ट फीचरच्या आहेत आणि दोन ऑफर प्रमोशनच्या आहेत. सो 2 × 2 × 2 आपण त्याचा गुणाकार करतो, ज्या जे व्हेरियस फॅक्टर्स मधल्या ज्या सब फॅक्टर्स आहेत. मी हे वाक्य पुन्हा बोलतो, फर्स्ट ऑफ ऑल फॅक्टर्स फाइंड आउट केल्या,
आणि त्याच्यातनं खाली प्रत्येकाच्या सब फॅक्टर्स फाइंड आउट केल्या. प्राइसिंगच्या दोन आल्या आहेत, प्रॉडक्ट फीचरच्या दोन आहेत, प्रमोशनच्या दोन आहेत, त्या तिघांचा गुणाकार केला. सो ऍक्च्युली जो मॅथमॅटिकल रूल आहे तो असा आहे की फॅक्टर किंवा तुमचे जे काही सब फॅक्टर आहे, एस एफ रेस टू एफ, म्हणजे सब फॅक्टर किती आहेत आणि किती फॅक्टर करताय, एस एफ रेस टू एफ, ते आपण डिटेल मध्ये नंतर पाहूच. पण सिम्प्लिफाईड फॉर्म मध्ये आता बघताना प्राइसिंगचे किती ऑफर्स आहेत, दोन प्रॉडक्टच्या दोन आणि प्रमोशनच्या दोन, सो दोन गुणिले दोन गुणिले दोन, टोटल 8 कॉम्बिनेशन होतात त्यांचे. आणि एक्सपेरिमेंट करत असताना, आणि बाय द वे वन मोर थिंग, समजा प्राइसिंगचे तीन असले असतं तर किती कॉम्बिनेशन झाले असते, तीन गुणिले ऑफरचे दोन आणि प्रमोशनचे दोन, तीन दुने सहा दुने 12 कॉम्बिनेशन झाले असते. हे झालं तुमचं एक एक्सपेरिमेंट, ठीक आहे, त्याला एक एक्सपेरिमेंटल स्टडी म्हणू आपण. पण एक्सपेरिमेंट करत असताना अॅक्युरेसी वाढवण्याकरता तोच एक्सपेरिमेंट परत कमीत कमी एकदा करणं अपेक्षित असतं, त्याला आपण रेप्लिकेशन म्हणतो. सो हे 8 कॉम्बिनेशनचा एक एक्सपेरिमेंट झाला, तोच पुन्हा केला तर 16 कॉम्बिनेशन होतात आणि दोन रेप्लिकेशन होतात, ठीक आहे. सो 8 × 2 = 16 हे कॉम्बिनेशन कसे आहेत तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला जर स्क्रीनवर दिसलं तर जस्ट अ मोमेंट, मी इथे यांनी दाखवायचा प्रयत्न करतो लेझर पॉइंटरने, ठीक आहे. प्राइसिंगचे हे बघा, इथे USD 200, USD 400, हे जे स्ट्रक्चर बिल्ड केलं ना ते पण कसं करतात काय करतात हे आपण नक्की शिकणार आहोत. आत्ता फक्त एवढंच सिम्प्लिफाईड मध्ये, सिम्प्लिफाईड फॉर्म मध्ये तुम्हाला काय बघायचं, हे दोन कलरचे चेंजेस बघा. जर आपल्याला 8 कॉम्बिनेशन करायचे असतील, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन, तर इथे कसे केलेत बघा, 200 म्हणजे 1212, पहिली ऑफर दुसरी ऑफर, पहिली ऑफर दुसरी ऑफर, पहिली ऑफर दुसरी ऑफर, असे 8 वेळा केले. प्रॉडक्ट फीचर करता काय केले, पहिली ऑफर दोनदा 1122, प्रमोशन करता काय केले 1111 चार वेळा, 2222 चार वेळा. ज्यावेळेस आपण हे असं स्ट्रक्चर टाकतो त्यावेळेस हे जे कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन कोणते आहेत, कॉम्बिनेशन 1 2 3 4, 8 कॉम्बिनेशन आहे. हे पहिलं कॉम्बिनेशन आहे, हे पहिलं कॉम्बिनेशन आहे, हे दुसरं कॉम्बिनेशन आहे, हे तिसरं कॉम्बिनेशन आहे. 8 कॉम्बिनेशन, 8 युनिक कॉम्बिनेशन आपल्याला ह्या माध्यमातून मिळतात. हे कसं बनवायचं, काय बनवायचं, आपण नक्की मेन सेशनमध्ये बघू. आत्ता ते पाहू नका, आपण हे कसं करतात, काय करतात, रादर कसं नाही काय करतात, हे फक्त आत्ता आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतो. तर इथे 8 कॉम्बिनेशन झालेले आहेत जे युनिक आहेत, कोणतंही कॉम्बिनेशन दुसऱ्या सारखं नाहीये. तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक कॉम्बिनेशन वेगळे आहेत, तिन्ही फॅक्टर एकत्र आहेत, त्यांचे वेरियस आयडियाज आहेत, पण प्रत्येक कॉम्बिनेशन, हे आडवे जे आहेत ना, हे सगळे कॉम्बिनेशन हे वेगळे आहेत, ठीक आहे. हे वेगळं आहे, हे याच्यापासून पहिल्यापासून वेगळं आहे, हे दुसऱ्यापासून वेगळं आहे, तिसऱ्यापासून चौथ्यापासून, असे 8 कॉम्बिनेशन. हे दोनदा टाकतो आपण, त्यामुळे 16 झाले, ठीक आहे. आता या बेसिसवर पुढे काय करतो, तर डिप्लॉय द एक्सपेरिमेंट. एकदा हे डिझाईन झालं, इथे आपण डिझाईनिंग केलं, आता इथे आपण डिप्लॉय द एक्सपेरिमेंट. म्हणजे काय करतो आपण, तर 16 चोजन कॉम्बिनेशन आता आपण टेस्ट करतोय. म्हणजे काय करतो, तर हे 16 चोजन कॉम्बिनेशन हे ईमेलच्या माध्यमातून वेगवेगळ्या कस्टमर्सला पाठवले जातात. आता एबीसीचे ऑलरेडी असणारे जे कस्टमर्स आहेत, त्याच्याशिवाय बऱ्याचशा मार्केटिंग कन्सल्टन्सी फर्म्स आहेत किंवा ज्या डेटाबेस प्रोव्हाइड करतात पोटेन्शियल किंवा प्रॉस्पेक्टिव्ह कस्टमरच्या, त्यांचा डेटा एबीसीकडे होता. एबीसीनी त्या प्रॉस्पेक्टिव्ह आणि करंट या दोन्ही टाईपच्या, एक आपण एक कन्सिडर करूयात 1000 कस्टमर्सना, त्यांनी ईमेल पाठवले. प्रत्येक ईमेल मध्ये वेगवेगळे कॉम्बिनेशन पाठवले. म्हणजे काय की बाबा हॅलो किंवा नमस्ते, आय मीन गुड मॉर्निंग, दिस इज व्हॉट आर कंपनी, आणि आमची कंपनी हे प्रॉडक्ट करते. आणि हे आता मी परत मागच्या स्लाइडवर जातो. समजा आपण कन्सिडर करूयात की त्यांनी ह्या पहिल्या कॉम्बिनेशन विषयी त्या एका कस्टमरला विचारलं, ठीक आहे, की आमच्या प्रॉडक्ट तुमचे प्राइसिंग $200 राहू शकते, आम्ही तुम्हाला इन्स्टंट सर्व्हिस देऊ शकतो तुमच्या कस्टमर करता, आणि आमचं हे प्रॉडक्ट 45 दिवसाकरता फ्री ट्रायल आहे, तर तुम्हाला आमचं प्रॉडक्ट बाय करायला आवडू शकेल का. टिपिकल हा एक मेल तुम्ही जनरेट करता, किंवा तुम्हाला अजून माहिती घ्यायला आवडेल. जे क्लायंट्स पॉझिटिव्हली रिप्लाय करतील त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स म्हणूयात. जे क्लायंट एक रिप्लायच करणार नाहीत आणि दोन निगेटिव्ह रिप्लाय करतील, ते निगेटिव्ह झाले क्लायंट. सो हजारे क्लायंटला त्यांनी जवळपास ह्या हे सगळे डिटेल्स, ह्या सगळे कॉम्बिनेशन पाठवलेत. आपण म्हणूयात 1000 क्लायंट्स म्हणजे जर 16 कॉम्बिनेशन असतील, टोटल आपल्याकडे 16 कॉम्बिनेशन आहेत,
1000/16 जर आपण केलं तर रफली एक 70-80 बरोबर 70-80 क्लायंटला एक कॉम्बिनेशन पाठवलं, पुढच्या 70-80 क्लायंटला दुसरा ईमेल दुसऱ्या कॉम्बिनेशनचा ईमेल पाठवलं, तिसऱ्या 70-80 क्लायंटला तिसऱ्या कॉम्बिनेशन पाठवलं. पुन्हा हे वाक्य मी बोलतो, 70-80 क्लायंटला एक प्राइसिंग प्रमोशन आणि प्रॉडक्ट फीचरचं एक कॉम्बिनेशन, दुसऱ्या 70-80 क्लायंटला दुसरं कॉम्बिनेशन, असे 16 कॉम्बिनेशन पाठवले आणि पाहिलं की किती जण पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेस देतात. प्रश्न त्यांना कसा विचारलाय बघा, हा प्रश्न त्यांना विचारलाय, प्लीज रेट युअर फेवरेबिलिटी फॉर आवर CRM सॉफ्टवेअर प्रॉडक्ट ऑफरिंग्स गिव्हन बिलो. हे आपण एक कॉम्बिनेशन आहे, प्राइस 400, प्रॉडक्ट फीचर एबीसी कॅन हँडल 10,000 क्लायंट्स, हे दुसरं दुसरा प्रॉडक्ट फीचर झालं, आणि हे ॲडिशनल बेनिफिट 45 days फ्री ट्रायल. आता आम्ही तुम्हाला जर ह्या तिन्ही गोष्टी दिल्या तर तुम्ही किती फेवरेबल आहात, नॉट इंटरेस्टेड, इंटरेस्टेड टू नो मोर. मग त्यावर प्रत्येक क्लायंट क्लिक करेल, ठीक आहे बाबा, काही म्हणेल इंटरेस्टेड टू नो मोर, काही म्हणेल नॉट इंटरेस्टेड. सो जे इंटरेस्टेड टू नो मोर म्हणेल म्हणजे 60-70 पैकी त्या गिवन कॉम्बिनेशनला किती जण हो म्हणताय हे फाइंड आउट करू. हे तुम्ही फर्स्ट टाइम बघताय त्यामुळे थोडस किचकट वाटेल, पण ते तेवढं किचकट नाही. एकदा तुम्ही त्यात पडला, अजून 2-3-4-5 एक्झाम्पल्स घेतले, आपण जवळपास एक मेन सेशन मध्ये 8-8 केसेस घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही ते डिटेल मध्ये व्यवस्थित समजून घेणार आहात, त्याची काळजी करू नका. आता आपण फक्त हे काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू. सो इथे आपण पाहू शकतो, पहिल्या कॉम्बिनेशनला 70-80 पैकी एक 66.67% लोकांनी, म्हणजे 70-80 पैकी एक 60 लोकांनी, आपण म्हणूयात 55-60 लोकांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. दुसऱ्या कॉम्बिनेशनला 55-55.12% लोकांनी, ऑलमोस्ट 50% लोकांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. असं प्रत्येक 16 पूर्ण सगळ्या कॉम्बिनेशनला 16 कॉम्बिनेशनला किती लोकांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेस दिले हे फाइंड आउट केलं. ते केल्यानंतर त्याच्यानंतर अनालाइज द सिलेक्टेड और व्हॅलिडेटेड प्रूव्हन आयडियाज, ती कशी केली तर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून केली. ते कसं करायचं, कोणत्या सॉफ्टवेअर मध्ये करायचं, त्याच्या काय स्टेप्स आहेत, ते सगळं डिटेलमध्ये आपण शिकू. पण हे अनालिसिस तुमच्या समोर दिसतंय. या अनालिसिसमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की प्राइस आणि प्रॉडक्ट फीचर हे महत्वाचे फॅक्टर दिसत आहेत. ते का महत्वाचे दिसत आहेत, हा जो शेवटचा कॉलम दिसतोय ना तुम्हाला, पी व्हॅल्यूचा कॉलम आहे. पी व्हॅल्यूच्या कॉलममध्ये कमीत कमी पी व्हॅल्यू ज्याची असेल, जी एस्पेशली 0.1 पेक्षा कमी पाहिजे, मग ती 0.1 पेक्षाच का कमी पाहिजे वगैरे वगैरे ते आपण नंतर शिकू. पण आत्ता 0.1 पेक्षा ती कमी पाहिजे. इथे आपण पाहू शकतो प्राइस प्रॉडक्ट फीचर्स अँड प्रमोशन, ह्याच्यामध्ये प्राइस आणि प्रॉडक्ट फीचरला 0.005, 0.013 एवढी पी व्हॅल्यू आहे. ती 0.1 पेक्षा कमी आहे का तर आहे. प्रमोशनची 0.1 पेक्षा कमी आहे का तर नाही. त्यामुळे आपल्या अनालिसिस मधून आपण जे 1000 लोकांना प्रॉस्पेक्टिव्ह क्लायंट्सला कनेक्ट केला एक्सपेरिमेंटल सर्वेच्या माध्यमातून, जो डेटा आला त्याचा अनालिसिस करून आपल्याला हे कळलं की प्राइस आणि प्रॉडक्ट फीचर्स हे कस्टमर करता महत्वाचं आहे. आता खाली मी इथे सुद्धा हायलाईट केले आर स्क्वेअर आणि आर स्क्वेअर ऍडजस्टेड, ते काय असतं ते आपण नंतर बघू. आता फक्त एवढं बघायचं की ह्या तीन प्रॉडक्टचं मिळून आपण ज्या जे काही अनालिसिस केलंय ते अनालिसिस किती पर्सेंट बरोबर आहे हे सांगण्याचं काम आर स्क्वेअर आणि आर स्क्वेअर ऍडजस्टेड ही व्हॅल्यू करते. ही व्हॅल्यू जी आहे आर स्क्वेअर ऍडजस्टेड ती फार महत्वाची आहे. जेव्हा जेव्हा मार्केटिंग सर्वे किंवा एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून स्टॅटिस्टिकल अनालिसिस केलं जातं तेव्हा तेव्हा ही व्हॅल्यू शक्यतो 30-40% वर पाहिजे. हेच ज्यावेळेस आपण मशीन बेस्ड डेटा जनरेट करतो तिथे ती आर स्क्वेअर ऍडजस्टेड व्हॅल्यू 80-90% घरात पाहिजे. पण आपण लोकांशी बोलून डेटा घेतोय ना, तिथे ही 40-50% वर पाहिजे. आता ही 58.55% दिस इज ऍक्सेप्टेबल. सो एकदा हे झालं, इथून मला काय कळलं की प्राइस अँड प्रॉडक्ट महत्वाचे. पण ठीक आहे बाबा, प्राइस मधलं कोणतं प्राइस, प्रॉडक्ट फीचर मधलं कोणतं फीचर महत्वाचं आहे, त्याच्याकरता हे ग्राफिकल मेन इफेक्ट प्लॉट आपल्याला दिसतो. या डॉटेड लाईनच्या वर जी गोष्ट आहे ती गोष्ट महत्वाची. हा झाला प्राइसिंगचा भाग, हा पुढचा प्रॉडक्ट फीचर आणि हा प्रमोशनचा. डॉटेड लाईनच्या वर कोणाचा आहे, आता आपल्याला कळले की प्राइस आणि प्रॉडक्ट फीचर महत्वाचे, प्रमोशन नाहीये, त्यामुळे आपण प्रमोशनकडे आत्ता नकोया बघूया. ठीक आहे, प्रमोशनची पी व्हॅल्यू 0.290 होती बरोबर, इथे आपण पाहिले 0.290, त्यामुळे ती महत्वाची नाही. पण प्राइस आणि प्रॉडक्ट फीचर महत्वाचं आहे. इथं आपल्याला कळतंय की लोक $200 द्यायला तयार आहेत आणि त्यांना काय हवंय, ह्या डॉटेड लाईनच्या वरची गोष्ट म्हणजे एबीसी कॅन हँडल 10,000 क्लायंट्स.
सो तुम्ही ज्यावेळेस त्यांना विचारलं 200 किंवा 400 ऑब्व्हियसली लोक 200 म्हणणार, पण इंटरेस्टिंगली प्रॉडक्ट फीचर मध्ये ते काय म्हणतात, प्रॉडक्ट फीचर मध्ये त्यांना इन्स्टंटली कस्टमरला रिप्लाय देणं ही गोष्ट महत्वाची आहे, पण त्याही पेक्षा जास्त महत्वाची आहे जास्तीत जास्त क्लायंट तुमच्या प्रॉडक्टने हँडल केली पाहिजे, ही गोष्ट इथे लक्षात आली आहे. त्यामुळे ह्यापुढे कस्टमरशी कनेक्ट करताना फ्युचरमध्ये जास्त एम्फसाइज ह्या गोष्टीला द्यायचा आहे की आमचं प्रॉडक्ट जास्तीत जास्त कस्टमरला हँडल करू शकतं ऍक्युरेटली आणि ते आम्ही $200 मध्ये देतो. ह्या दोन गोष्टी मॅटर करतात हे आपलं अनालिसिस सांगतं. सो विथ दिस कम्प्लीट पिक्चर आपल्याला लक्षात आलं $200 महत्वाचे आहे, एबीसी कॅन हँडल 10,000 क्लायंट्स, हा प्रॉडक्ट फीचर त्यांच्या दृष्टीनं जास्त महत्वाचा आहे. आणि मग शेवटी इम्प्लिमेंट सिलेक्टेड आयडियाज इन द मार्केट, ह्या दोन गोष्टी घेऊन तुम्ही मार्केटमध्ये जा, कस्टमरशी बोला आणि मग त्यावर कस्टमरचा रिस्पॉन्स आला, किती कस्टमर कन्वर्ट होत आहेत, कन्वर्जन म्हणजे किती कस्टमर तुमचं प्रॉडक्ट बाय करतायत, ह्या बेसिसवर तुम्ही फायनलाइज करू शकता की बाबा हे खरंच वर्क होत आहे की नाही. म्हणजे इथे आपण डायरेक्टली स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट नाही केल्यात, आपण त्या एक्सपेरिमेंट केल्यात, त्यातल्या महत्वाच्या निवडल्यात आणि मग त्यातनं ह्या दोन आयडियाज घेऊन मार्केटमध्ये गेलो. आधी होत्या 20 ते 25, त्याच्यानंतर 6 झाल्या, प्राईस, प्रमोशन आणि प्रॉडक्ट फीचरच्या 2-2 होत्या, अशा 6 झाल्या. त्या 6 वरनं 2 वर आलो की ह्या दोन महत्वाच्या आहेत, प्राइसिंग मधली $200 आणि प्रॉडक्ट फीचर मधली जास्तीत जास्त क्लायंटला हँडल करण्याची ऍबिलिटी, हे फीचर मॅटर करतं आणि मग देन यू विल गेट अ रिझल्ट आउट ऑफ इट. सो मित्रांनो, एक्सपेरिमेंटेशन इज ऑल अबाउट प्रायोरिटायझेशन. ते काय करतं, तुमच्या 20 आयडियाज वरून 2 आयडियाज वर घेऊन आलं, प्रायोरिटायझिंग बेटर ऑफर्स ओर अदर ऑफर्स विथ हायर ऍक्युरेसी. हायर ऍक्युरेसी का, स्टॅटिस्टिकल असल्यामुळे. सो दिस इज हाऊ वील गो, एक्सक्यूज मी, पुढच्या साईड वर जायचं मला, राईट. सो हे झालं आतापर्यंत आपण अनालिटिक्स, हा आपलं पुढचं सेशन झालं. हिप्नॉटिक आणि पर्सुएसिव्ह स्किल्स आपण जे नेहमी म्हणतो की आपल्याला एक 7 स्किल्स ह्यातनं कव्हर करायच्या, आउट ऑफ 11 स्किल्स, तर ह्या त्या 7 स्किल्स असणार आहेत, त्या आपण पुढच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. सो आता आपण थोडंसं पुढे वळूयात, हे समजायचा प्रयत्न करूयात की तुम्हाला मेन सेशन अटेंड करायचं असेल तर काय करावं लागेल. सो आपण आता पुढच्या स्लाईडवर जाऊयात. मित्रांनो, हे होतं आपलं आत्ताचं सेशन. आता आपल्या मेन प्रोग्राम करता तुम्हाला जर, हे फेज 1 सेशन झालं, आता आपल्या मेन प्रोग्राम करता तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर ते कसं करायचं हे थोडक्यात समजून घेऊयात. पहिली स्टेप म्हणजे आपल्या युट्यूबवरच्या प्रत्येक फेज 1च्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची एक लिंक शेअर केलेली असते. त्या लिंकला तुम्हाला जॉईन करावं लागेल, आपल्या टेलिग्राम चॅनलच्या चॅनलला जॉईन करावं लागेल. एकदा तुम्ही जॉईन केलं तर पुढच्या स्टेपमध्ये, म्हणजे आपला प्रोग्राम जेव्हा सुरू होणार आहे त्याच्या 10 दिवस आधी आपले एक नोटिफिकेशन ते आपल्या चॅनलवर जातं, टेलिग्रामच्या चॅनलवर जातं की आपला प्रोग्राम ह्या दिवशी सुरू होणार आहे, तुम्ही एनरोल करू शकता, रजिस्टर करू शकता वगैरे वगैरे, ह्याची इन्फॉर्मेशन दिली जाते. सोबत रजिस्ट्रेशन फॉर्म आणि पेमेंट करता गुगल पेचा नंबरही शेअर केला जातो. एकदा तुम्ही रजिस्टर केलं, एकदा पेमेंट केलं, तर पेमेंट केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा आहे तुमच्या एंडनी, आणि breath.apex@gmail.com हा आपला ईमेल आयडी आहे, त्या ईमेल आयडीला आपल्याला पाठवायचा आहे. आता तो का पाठवायचा आहे, कारण एकदा आमच्याकडे ते डिटेल्स आले की इन रिटर्न त्या ईमेलवर आम्ही तुम्हाला पेमेंट रिसीट पाठवतो, तुम्हाला तुमच्या पेमेंटची रिसीट मिळते ऍज अ प्रूफ ऑफ द पेमेंट. आता हे सगळं झाल्यानंतर ज्या दिवशी आपला प्रोग्राम सुरू होणार आहे त्याच्या 1 दिवस आधी गुगल मीट किंवा झूम मीटची लिंक तुम्हाला, त्या प्रोग्रामची, त्या प्रोग्रामच्या सेशन्सची लिंक शेअर केली जाते, म्हणजे मग तुम्हाला त्या दिवशी त्या प्रोग्रामला जॉईन करता येऊ शकते. सो अशा प्रकारे सिम्पल आपल्या स्टेप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करून आपल्या मेन प्रोग्रामला नक्की जॉईन करू शकता आणि मला विश्वास आहे की तुम्ही आपल्या मेन प्रोग्रामला जॉईन कराल आणि आपण तिथे नक्की भेटूयात. पण आत्ता लगेच नसेल तुम्हाला जॉईन करायचं तर आपले बाकीचे सेशन सुद्धा बघा, वाटलं तरच जॉईन करा. येस, आपलं नेक्स्ट फ्री सेशन पुढच्या काही काळामध्ये आपण घेऊन येतोय आणि ते सुद्धा तुम्ही प्लीज अटेंड करा अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आणि आता आपलं सेशन, आजचं सेशन, आत्ताचं सेशन इनफॅक्ट आपण संपवण्याच्या आधी आपण लेट्स यु नो आपण आपल्या मा भारती शॅल राईज अगेन इन अ फुल ग्लोरी असं म्हणूयात, उत्तिष्ट भारत म्हणूयात आणि आपलं सेशन आत्ताचं संपवूयात. पण ते संपवण्याच्या आधी आपलं हे जे आम्ही तुमच्याशी कनेक्ट करतोय किंवा आपण जे काही आपलं डिस्कशन चालतंय, जो काही प्रोग्राम आपण तुमच्या समोर आणलाय, तो काही टेक्नॉलॉजी कंपन्यांच्या डायरेक्ट इनडायरेक्ट सपोर्ट शिवाय शक्य झाला नसतात, त्यामुळे त्यांना त्यांचं ड्यू क्रेडिट देणं फार आवश्यक आहे.
आणि त्याचमुळे आपण त्यांना थँक्स म्हणूयात. त्या कंपन्या कोणत्या आहेत त्यांना आपण थँक्स म्हणूयात. ह्या कंपन्यांच्या शिवाय मला नाही वाटत की आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता आलं असतं. त्यामुळे ह्या कंपन्यांना लाख लाख धन्यवाद की आम्हाला हा प्रोग्राम तुमच्यापर्यंत घेऊन येता आला त्यांच्या माध्यमातून. सो अशा प्रकारे होपफुली पुढच्या सेशनमध्ये मी तुम्हाला भेटेल, तुम्ही आपण एकत्र भेटू, आपण एकत्र येऊ आणि आपण आपलं हे सेशन पुढे कंटिन्यू करूया. धन्यवाद.